नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? साधना विद्यालय सायन ऑनलाईन शिक्षण वर्ग ध्यास आमचा गुणवत्ता. बाळांनो, आज आपण इयत्ता 4थी विषय मराठी घटक सामान्य ज्ञान यातील आपण ध्वनिदर्शक शब्द पाहणार आहोत. काही वस्तूंचा ध्वनी कसा असतो ते पाहणार आहोत. हेच तुम्हाला इयत्ता 5वीच्या स्कॉलरशिपसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तर नीट लक्ष द्या बाळांनो, बरं का? चला तर मग पहा. टाळ्यांचा कडकडाट, टाळ्यांचा कडकडाट. पुढचा शब्द पाहूया. टाळांची किणकिण, टाळांची किणकिण. नीट लक्षात ठेवायचं आहे बरं का. जात्याची घरघर, जात्याची घरघर. चाबकाची सपसप, चाबकाची सपसप. घुंगरांची छुनछुन, घुंगरांची छुनछुन. घड्याळाची टिकटिक, घड्याळाची टिकटिक. दाराची किरकिर, दाराची किरकिर. थंडीचे हुडहुड, थंडीचे हुडहुड. तुणतुण्याचे तुई तुई, तुणतुण्याचे तुई तुई. पावलांची चाहूल, पावलांची चाहूल. पाण्याचा खळखळाट, पाण्याचा खळखळाट. भाताची रटरट, भाताची रटरट. हृदयाची धडधड, हृदयाची धडधड. साखळीची किणकिण, साखळीची किणकिण. विजांचा लखलखाट किंवा कडकडाट, विजांचा लखलखाट किंवा कडकडाट. वाऱ्याची झुळूक, वाऱ्याची झुळूक. रातकिड्यांची किरकिर, रातकिड्यांची किरकिर. यंत्रांचा खडखडाट, यंत्रांचा खडखडाट. अश्रूंची घळघळ, अश्रूंची घळघळ. बांगड्यांचा किणकिणाट, बांगड्यांचा किणकिणाट. पैंजणाची छुमछुम, पैंजणाची छुमछुम. पानांची सळसळ,
पानांची सळसळ, नाण्यांचा छनछनाट, नाण्यांचा छनछनाट, तारकांचा चमचमाट, तारकांचा चमचमाट, घंटांचा घणघणाट, घंटांचा घणघणाट, डासांची भुणभुण, डासांची भुणभुण, रक्ताची भळभळ, रक्ताची भळभळ, तलवारीचा खणखणाट, तलवारीचा खणखणाट, पंखांचा फडफडाट, पंखांचा फडफडाट, ढगांचा गडगडाट, ढगांचा गडगडाट, पावसाची रिपरिप किंवा रिमझिम, पावसाची रिपरिप किंवा रिमझिम. चला आता आपण ध्वनिदर्शक पाहणार आहोत शब्द, ते म्हणजे प्राणी आणि पक्षी यांचे आवाज, त्यांचे ओरडणे. घुबडाचा घुतकार, घुबडाचा घुतकार, बेडकाचे डरावणे किंवा डराव डराव, बेडकाचे डरावणे किंवा डराव डराव, सापांचे फुसफुसणे, सापांचे फुसफुसणे, शेळीचे बेबे करणे, शेळीचे बेबे करणे, पक्ष्यांचा किलबिलाट, पक्ष्यांचा किलबिलाट, भुंग्यांचा गुंजारव, भुंग्यांचा गुंजारव, मांजराचे म्याव म्याव, मांजराचे म्याव म्याव, पारव्याचे गुटरघुम, पारव्याचे गुटरघुम, माकडाचा भुभुकार, माकडाचा भुभुकार, हंसाचा कलरव, हंसाचा कलरव, हत्तीचे चित्कारणे, हत्तीचे चित्कारणे, सिंहाची गर्जना, सिंहाची गर्जना, गाढवाचे ओरडणे, गाढवाचे ओरडणे, मोराचा केकाराव किंवा केकावली, मोराचा केकाराव किंवा केकावली, वाघाची डरकाळी,
वाघाची डरकाळी. कोल्ह्याची कोल्हेकुई. कोल्ह्याची कोल्हेकुई. कुत्र्याचे भुंकणे. कुत्र्याचे भुंकणे. चिमणीची चिवचिव. चिमणीची चिवचिव. गाईचे हंबरणे. गाईचे हंबरणे. कोंबड्याचे आरवणे. कोंबड्याचे आरवणे. कावळ्याचे काव काव. कावळ्याचे काव काव. मधमाशांचा गुंजारव. मधमाशांचा गुंजारव. कोकिळेचे कुहू कुहू. कोकिळेचे कुहू कुहू. घोड्याचे खिंकाळणे. घोड्याचे खिंकाळणे. कबुतराचे घुमणे. कबुतराचे घुमणे. तर बाळांनो, हे सगळे ध्वनिदर्शक शब्द आहेत, ते नीट पुन्हा एकदा बघायचेत, वाचायचेत आणि चांगले लिहून काढायचे आहेत तुमच्या वहीत. धन्यवाद.